पूर्ण खर्च करतोय तर तुझ्याच शोधात आणि मूर्तिमंत स्वरूपाने माझ्या समोर उभा राहिला. शबा धन्यवाद देतोय मी तुला. पार्थ आजोबा, संप्रत एक योद्धा म्हणून माझ्या समोर उभे राहिला असता. होय. माझ्या शोधात आपली पावलं पडली असती तरी देखील शिशर मॅम शिष्टाचार आम्ही जाणतोय, बरोबर आहे. म्हणून नतमस्तक होतो. विजय होशील. पण एक गोष्ट लक्षात ठेव, काय ते? रणांगणात उभा राहिल्याच्या नंतर समोरच्या व्यक्तीला कधी नाते होत्याचा विचार करायचा नसतो. हा आपल्या समोर उभा आहे तो आपला वैरी याच अपेक्षेने त्याच्या जवळ पाहायचा असतो. तीच वैरत्वाची भावना तुमच्या अंतर्यामी आहे याची जाणीव मला आहे. अरे वैरत्वाची भावना आमच्या मनी निर्माण झाली याच्या मुळाशी कारण फक्त तू आहे. तो कसा काय? फक्त एकच, याच्या मुळाशी कारण तू कसा असशील. तो तो राजकीय घेऊन पाहतोय, राणावरात एकसारखा मार्गाने मार्ग तुला करतोय. त्याच्यामुळे हे फार काही घडलंय. तुमच्यामुळेच आमचं कर्तव्य अपूर्ण राहिलंय, म्हणूनच तुझ्या शोधात मी इथं आलोय. तुमच्या कर्तव्याची जाणीव तुम्हाला असू द्या, पण संप्रत मी पळत नाही तर याचं संरक्षण करतोय. आणि याचं संरक्षण करीत असताना जो जो माझा आवडी त्याला अपमान करणं हे जो जो तुझा प्रतिस्पर्धी म्हणून तुझ्या समोर उभा राहील त्याला जणू सध्यापासून नष्ट करशील असे तुझ्या मुखातून येणारे शब्द. धनुर्धारी भारत सुद्धा वक्तव्याचा भक्ताना भय तर तो मूर्तिमंत कृतीचा शास्त्र आहे. श्रेष्ठम प्रतिशास्त्रम. तू जर माझा प्रतिस्पर्धी असशील तर धनुर्धारी भारताचाही ना मिळत. प्रतिस्पर्धी म्हणून जर का उभा असशील तर मीच ना प्रतिस्पर्धी तर तुझ्या समोर आहे. मी कोण करतोय का याची अर्थात तुम्ही दिलेला आव्हान शासनाने स्वीकारण्यासाठी हा सुचना तत्पर आहे. मग या आव्हान जर का स्वीकारलं असशील तर या का भारताचाही ना मिळत. शिवजानपूर सदैव कल्याण होई. भारताची रणकंदान माजविलस फक्त त्या राजकिरीटासाठी. सुचर्म्या तुला जीवदान देईन, तुझ्या प्राण सुद्धा मुक्तता देईन. आणि त्या प्राण तुझे हवे असतील तर तो राजकिरीट प्राणदान या सुचर्म्याला अर्थात वीराचा जन्म यावे त्याने समरांगणी मरावे. सोहितासी पाहे तरी भगवंतासी न जाणे होय. मी सोहित पाहणारा नव्हे, वीराचं कर्तव्य जाणतोय आणि ते पूर्ण करण्यासाठी तो बाय. तुला रणांगणात मरायचं असेल तर माझी ना नाही, पण त्यापूर्वी तुझ्या हातून राजकिरीट घेतल्यास होय क्रकोदर माघारी भीती कुणाला. त्याचा प्रारंभ आहे, त्याचा शेवट आहे, त्याचा उदय आहे, त्याचा असत आहे, मग त्याचा जन्म आहे, त्याचा मृत्यू आहे. पण याचा जन्म मृत्यू
म्हणतोय अरे चोराने चोरी कबूल केली असती तर न्यायाचे न्याय दरबार भरले नसते. अरे अधर्म कोणता करावा हे जर का तुला जाणून नसेल हा. तर मागील प्रसंगाची आठवण बाजूला राहू द्या, पण अलीकडच्या प्रसंगाची आठवण करून देतो. कमरेच्या खाली प्रहार करायचा नाही हा. हा युद्ध नियम असताना सांग का माझ्या आजोबाला कमरेच्या खाली युद्ध प्रहार करू दे हा नियम असताना सुद्धा आम्ही प्रहार केला. याच्या मुळाशी तुझा आजोबा कारणीभूत. तो कोणत्या अरे प्रकारे? मार्गदर्शन करत असताना ज्या गुरुचा अपमान केला, ज्या मार्गदर्शकाचा अपमान भरलेल्या गुरुच्या सभेत ज्याने केला आणि स्वतःच्या मांडीवर ज्याने रेगोट्या ओढल्या आणि त्याचा शासन म्हणून त्या ऋषी माणसानं त्याला शाप दिला. ए, रुका जाओ. एक ध्यान ठेवा. काय ते? शाप दिला हे तुम्हाला माहित होतं ना? पूर्णपणे मग युद्धाचे नीती नियमही तुम्हाला माहित होते. युद्धाचा नीती नियम त्याने पांचालीला ऐका! मांडली, का दाखविली. तुम्ही संधी साधू हा, तुम्ही संधी साधू पांडव कसं आहे? पण तुम्हाला जाणून बुजून माहित होतं या सुयोधनाला आम्ही मारू शकत नाही म्हणून, आणि म्हणूनच गोपालकृष्णाच्या प्रेरणेनं त्याच्या संकेतानं डाव्या मांडीवर कमरेचा खाली प्रहार केला. पण तुला हे माहित नाही त्याच्या मांडीवर प्रहार करण्यापूर्वी मी शपथ घेतली होती, मी प्रतिज्ञा केली होती. माझ्या पांचालीला त्याने स्वतःची मांडी उघडी करून दाखवली. त्याच मांडीचे तुकडे तुकडे या गदेच्या प्रहारानं मग केले. ती जशी तुमची प्रतिज्ञा होती तशी या सुशर्म्याची प्रतिज्ञा आहे. ती आजोबाला दिलेल्या शब्दाद्वारे या राजकिरीटाचं रक्षण आणि करण्याची. म्हणूनच हा हस्तिनापुराच्या युवराजाचा राजकिरीट माझ्या स्वाधीन कर, म्हणजे तो युवराज पदाचा राजकिरीट माझ्या हाती आल्यानंतर अरे ही तुझी भावना माझं कर्तव्य पूर्ण हा होईल. तुझा स्वार्थ आणून पडल्याशिवाय राहणार नाही. माझ्या मार्गात तू उभा ठाकलाय. अरे 100 कौरवांना जिथं लावून दिलं तिथं तुझी काय अरे मागे गेला तो भूतकाळ, पुढे येणारं भविष्य, पण चालू असलेल्या वर्तमान काळाशी झुंज देत असताना मी माझ्या कर्तव्याची जाणीव ठेवीन. भूतकाळ पाठीशी घेऊन रडणारा सुशर्म्या नाही. आणि भूतकाळ पाठीशी घेऊन रडूही नकोस. अरे मागा गेला तो भूतकाळ असेल, पण सांप्रत मला इतिहास घडवण्याची माझी प्रतिज्ञा आहे. आणि म्हणूनच हा इतिहास घडविण्यासाठी मी तत्पर ठरतोय. मग ती तर तुमची प्रतिज्ञा पूर्ण करण्यापूर्वी या सुशर्म्याचे प्राण इथं तुम्हाला घ्यावे लागतील. आणि ते सगळं आहा धर्माची अधर्म विधात्या मला सांग विधात्या मला अपुरी आकाशा पूर्ण कराया असुरी आकाशा पूर्ण कराया सुशर्म हा टपला टपला सुशर्म हा टपला टपला सांग का थांबिलास? हा राजकिरीट हा? तुमच्या हाती नाचतो नाही. हा? पण या सुशर्म्याला शोधू शकत असाल तर शोधा. पाहूया तुम्हा पांडवांचे पराक्रम. हा सुशर्म्या तुमच्या हाती ओम नमो भगवते वासुदेवाय
योनीत जन्म घेऊन सुद्धा आपल्या भक्तांचा विद्याबंध तू छेदून टाकलायस. भगवन कोण रे तुझ्या गाद लीला? अरे तुझ्या लीलेचं वर्णन करता करता जिथं वेद पुराण थकली, ब्रह्मादिकांनी जिथं हात टेकले, तिथं माझ्यासारख्या पामनाची काय कथा? भगवन अरे तुझ्या जर मनात आलं तर दगडाची नाव सुद्धा पाण्यावरून तरून जाऊ शकेल, अग्नीच्या पठारावर शेत पिकू लागतील. आणि म्हणूनच तुझ्या या लीला लाघवाला हा चवल भार्गव महामुनी शतशाभिवादन करतोय, शतशाभिवादन करतोय. ओम नमो नारायण. अरे हो, बोलता बोलता केव्हा वेळ निघून गेला काही समजलंच नाही. पक्षी राजाच्या मधुर कुंजनानं निद्रेच्या अधीनसणारा माझा देह मी माझ्या स्वाधीन करून घेतला. सचैल असं स्नान केलं आणि उगवत्या सूर्य नारायणाला अर्घदान देण्यासाठी म्हणून इथं मी उभा आहे खरा. होय, या साऱ्या विश्वाचा अंधकार दूर करण्यासाठी तो दिवाकर, तो प्रभाकर हाताने वर येतोय आणि या विश्वाचा अंधकार दूर करतोय. आणि म्हणूनच ओम सूर्याय नमः, ओम भानवे नमः, ओम मित्राय नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम मरीचये नमः, ओम भास्कराय नमः, ओम आदित्याय नमः. नमो नमः, नमो नमः, नमो नमः. पूर्वेच्या देवा तुझे सूर्यदेवना, पूर्वेच्या देवा तृणांकुरा. होय, आवाज तिचा येतोय, माझी तृणा येते. बाबा, अहो बाबा, आपली लाडकी तृणांकुरा आज हे आपल्या पूज्य चरणी विनवते. शुभ मंगलमय नक्षत्राचा आशीर्वाद आज आपल्याकडून हवाय आम्हाला. आणि म्हणूनच या चरणाची नतमस्तक होऊन मंगलाचा आशीर्वाद आमच्या चरणी सदैव ठेवा म्हणते. सदैव ठेवा, सदैव ठेवा चरणी. स्वयं प्रकाशित
बाबा बरोबर तुम्ही बरोबर ओळखलात की काय म्हणतायस का अरे बा तुझ्या मनात काहीतरी इच्छा आहे बरोबर आहे आज इथं आले ते मनाच्या ठिकाणी इच्छा घेऊनच आले होय ना आपण बरोबर ओळखलात बाय हा, अगं तुझ्या मनात काहीतरी इच्छा आहे एवढं मी ओळखलं हा. पण ती इच्छा सुद्धा मी सांगू शकतो बाबा होय होय बाबा काय हो हा? म्हणजे आज मी इथं आले होय. की अंतराच्या ठिकाणी काही ना काहीतरी इच्छा घेऊन आले होय. हे तुम्ही ओळखलात होय, होय. बघा, माझ्या अंतराच्या ठिकाणी कोणती इच्छा वावरते अगं सरळ आहे हे सुद्धा तुम्ही ओळखला अगं सरळ आहे बाबा. अगं सोपं आहे सांगा ना अगं मला. बाबा, तुला आज कुठेतरी जायचंय खरंय की नाही अरे देवा हे सुद्धा बरोबर बाबा काय म्हणतेस का म्हणजे मी तुला हे सांगितलं हेही बरोबर हे सुद्धा तुझ्या बरोबर. मनात इच्छा झाली हेही बरोबर आणि- तुला कुठेतरी जायचंय हे सांगितलं हेही बरोबर सुद्धा बरोबर. आता मी तुला कुठं जायचं हे सुद्धा सांगणार आहे बाईस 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 हे सुद्धा तुम्ही बाबा मला सांगणार मग बाबा, सांगा ना हो जसं तुमच्या मुखातून शब्द बाहेर निघतात ना तसं ना माझ्या मनाची उत्सुकता कशी अधिकच वाढत चालली बाबा बाबा सांगा ना हो माझ्या बाळाला कुठं जायचंय माहितीये का माझ्या बाळाला कुठं जायचंय माहिती का अगं हा आमचा आश्रम आहे ना त्या आश्रम समाज शेजारी अगं असं उद्यान आहे उद्यान आणि त्या उद्यानात माझ्या बाळाला जायचंय छय छय चुकलं बाबा तुमचं उद्यानात कशाला जायचं अहो उद्यानात तर मी माझ्या सगळ्यांसमवेत रोजच जात असते नाही नाही हे मात्र बाबा आता तुमचं फार चुकलं म्हणजे ही माझी चूक झाली हो, हो. म्हणजे तुला उद्यानात जायचं नाही उद्यानात जायचं नाही आता आठवलं बस आता सांगतो, आता सांगतो. सांगा, हे बघ बाळ मला असं वाटतंय काय? मला असं वाटतंय आमच्या आश्रमा शेजारी आमच्या आश्रमा शेजारी हो. ते कुंजवन आहे तिथं मयूर नाचतात मयूर डोलतात हंस पक्षी त्या सरोवराकाठी सरोवराकाठी तिथं मयूर पिसारा फुलून नाचतात तिथं छे छे बाबा तिथं कशाला जायचं तिथं तर मी रोजच जाते तुमच्यासाठी पुष्प आणायला छे छे हे सुद्धा चुकलं तिथं पण नाही तिथं पण नाही वेगळ्याच ठिकाणी. आत्ता आठवलं अगं आत्ता आठवलं तुला की नाही माझ्या बाळेला की नाही अगं माझ्या तुळेला की नाही कुठं जायचंय माहितीये का कुठं जायचंय माहितीये का ओळखलं? अगं वनात उपवनात खरंय की नाही बाबा ओ तुम्ही बरोबर ओळखलात काय म्हणतेस का आज मला जायचंय ते खरोखरच मनाच्या ठिकाणी तुला जायचंय वनाच्या ठिकाणी जायचंय हा. मग बघ आता मी असं करतो काय? तुझ्या समोर आता मीच पण येतो चल. बाबा. ओके, चल, मग. कुठे कुठं म्हणजे काय वनात उपवनात वनाच्या ठिकाणी मला आपण इच्छा निर्माण झाली मग मला इच्छा का होऊ नये माझ्या समवेत मग नको मला बाबा इच्छा निर्माण झाली वनाच्या ठिकाणी जायची हा. पण ते कुणाला सोबत जाऊन नाही म्हणजे एकटी मला तू एकटीला हा? जायचं त्याला सुद्धा बाबा कारण आहे याला कारण आहे काय? आता मला सांगा हा? लहानपणापासून आतापर्यंत तुम्ही आमच्यावर संस्कार घडविले होय, होय. संस्काराबरोबर आम्हाला अनेक ज्ञान सुद्धा दिले होय तर तुला बऱ्याच गोष्टी शिकवल्या एवढ्या? तुला संरक्षण कसं करावं हेही तुला मी शिकवलं त्यालाही शिकविलात. हा. पण समजा एखाद्या अनोळख्या ठिकाणी आम्ही गेलो हा. आणि त्या अनोळख्या ठिकाणी एखादं महाभयानक संकट जर का आमच्या समोरून आलं आलं तर त्या संकटावर आम्ही एकटीनं मात कशी काय करावी हा. याचा सुद्धा शिक्षण तुम्ही म्हणजे असताना एखाद्या संकट आलं तर त्या संकटावर कशी मात करायची हे तुला मला दाखवून द्यायचं आहे पण बाबा काय ग बा मला काय सांग ते? अगं तुझ्या नाकावर बसलेली माशी तुला हाकलता येत नाही आणि तू म्हणतेस की मी आत्मसंरक्षण बाबा, कर थोडं हळू बोला ना शिष्याने ऐकलं हा. असं मला चिडवते नव्हते तुम्हाला ठाऊकच आहे ना अशी काही संधी मिळाली असेल ना मला उगाच चिडवत राहत नाही नाही बा, असं. हे करू हा, काय ते? हे बघा आम्ही काय म्हणतो आम्ही तिथं जर का गेलो असेल तर आमच्या अंगाच्या ठिकाणी आपले किती पराक्रम आहे तुम्ही जे शिक्षण दिलं ते आम्ही किती प्रकारे अंगीकृत केलं हे एकटे गेल्यानंतर ते ही आम्हाला समजेल. दाखवण्याची संधी आज माझ्या बाळाला आलेली आहे आणि आणि म्हणून- समजा समजा. अरण्याच्या ठिकाणी जाताना आम्ही जर का कुणाला सोबत घेतलं आणि तिथं जर का संकट आलं तर त्यांचे साथ आम्हाला लाभेल ना होय तर. एकट्याचे- अगं असल्या कुबड्या हव्यात कशाला एकट्याचे आणि पराक्रम. म्हणून म्हणतोय हा. तुला जर जायचं असेल वेळ लावू नको छे. वेळ लावू नको लवकर
करा तरी नाही हा राजकिरीट त्या पांडवांचा स्वाधीन करणार. एक शांती ग्लानी होईल, मन अस्थिर होतं, शरीर कंपमान पावतं, शरीराच्या ठिकाणी त्राण उरत नाही. राहिला पाहिजे. काळ तुझ्या मागाहून धावतोय, केव्हा तुझ्या समोर उभा टाकेल काही सांगू शकत. वृक्षाच्या खाली क्षणिक विश्रांती घ्यावी. थोडा वेळ कुठेतरी मन स्थिर करावं आणि तदनंतरच पुढील मार्ग आक्रमित करावा. हेच आयुष्य. हा राजकीय नाही पांडवाने तुमचा साधून लवकरात लवकर हत्या घेतली आणि बहुतेक दिवसाची इच्छा आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आज ह्या अरण्याच्या ठिकाणी आमचं आगमन झालंय. पण हो बघा ना, इथं आल्यापासून जसं पावलावर पावलं टाकते ना तस तशी आजूबाजूचं एकसारखं निरीक्षण करते. हे निसर्ग आणि ह्या निसर्गाचं हे अमावास्येचं सौंदर्य आणि सौंदर्य पाहताच मन मात्र आमचं किती प्रसन्न झालंय. अहो पहा ना, चहूबाजूला किती थंडगार वारा वाहत आहे. आणि एवढंच कशाला, या दिशेला पहा, या दिशेला हे उंच उंच वृक्ष आणि ते उंच उंच वृक्ष ना जणू काय त्या गगनाला कशी गवसणी घालतायत असा मनोमनी मनोभास आज आमच्या अंतराच्या ठिकाणी. आणि एवढंच कशाला, या दिशेला पहा ना, हे उंच उंच डोंगर आणि त्या उंच उंच डोंगराच्या मध्यभागातून वाढणारा हा खळखळ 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 असा आवाज करत वाहणारा थंडगार पाण्याचा सुंदर असा झरा. हा निसर्ग आणि हा निसर्गाचं हे अमावास्याचं सौंदर्य पाहिलं आणि मनाच्या ठिकाणी अशा भावना निर्माण झाल्या की या निसर्गाचं वर्णन आज आमच्या मुखातून शब्दानं निघतोय ना, तीच वर्णन जर का काव्यमय गीतानं झालं असेल तर मनाच्या ठिकाणी किती आनंद होईल नाही का हो. पहा ना, चारी बाजूला वसंत ऋतू कसं एकसारखा बहरायला आलाय आणि याच बहरलेल्या वसंत ऋतूच्या ठिकाणी स्वतःच्या मनाच्या ठिकाणी झालेला आनंद आज आम्हाला द्विगुणित करायचा आहे. आणि म्हणून आनंदाच्या भरानं आणि हर्षभरानं या ऋतुराजाच्या ठिकाणी धावून जात फार एकच वाटतंय, फार एकच वाटतंय, फार एकच वाटतंय. ऋतुराज आजवनी आला, ऋतुराज आजवनी आला.
आता असंच करावं. अधिक वेळ इथं न थांबता लवकरात लवकर बाबांची आज्ञा आणि लवकरात लवकर बाबांची आज्ञा याच मार्गावर. अरे बापरे, त्या पाणवट्याच्या शेजारी ही अनोळखी व्यक्ती कोण झोपली? बापरे, छे छे, आपणाला त्याच्याशी काय करायचंय? आपलं कर्तव्य तर पूर्ण झालं आणि म्हणूनच तर कर्तव्य पूर्ततेबरोबर लवकरात लवकर आपणाला सुद्धा निघायला. छे छे, दुर्लक्ष करून इथून जाते खरी, पण जाता जाता बाबांचे मात्र शब्द आठवले. असं या व्यक्तीला साथ करायला हवी. हो, ही व्यक्ती नेमकी तर झोपली आहे की असं काय घडलं असेल काही ठाऊकच नाही मला. कारण हा इथं पाणवटा, या पाणवट्याच्या ठिकाणी कितीतरी हिंस्र शॉप मध्ये येईल असतील आणि जर का इथं यांना या अवस्थेत पाहिलं असेल ना तर एखादं हिंस्र शॉपात यांच्यावर नक्कीच ओळख घालेल. नाही नाही, असं करता कामा नये. ते कोणत्या प्रकारे इथं असतील, पण यांना यावेळी इथं जागृती देऊन यांना सावध मात्र करायला हवं. हो हो, असंच करूया. अहो ऐकताय का? अहो उठा ना. तरी बरं झालं, तर परमेश्वरानंच तेवढी बुद्धी दिली आणि आम्हाला हे सगळं काही सुचलं. ही व्यक्ती इथं झोपली नसेल, नक्की काही ना काहीतरी कारणावरूनही इथं मूर्छित पडली असेल. नाही नाही, इथं जर काही असे राहिले असेल ना, नक्की एखादं महाभयानक संकट कुणीतरी हिंस्र शॉपर यांच्यावर नक्की आले. करू तरी काय? आता उपाय तरी माझं होत आहे. एका परपुरुषाला मी स्पर्श करून उठवू तरी कशी? ते पहा, तो थंडगार पाण्यानं वाहत जाणारा हा झरा. हो, असंच करावं. त्या थंडगार पाणी आज त्याच्या मुखात घालावा आणि थोडा वर शिंपडावं. नक्की आता जागृती येईल.